माळवे बंधू यांची 70 वर्षाची परंपरा असलेली सर्वात जुनी पेढी म्हणजेच राजलक्ष्मी ज्वेलर्स. प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने सोने दागिने मजुरीवर 50% सूट, चांदी पायल खरेदीवर 100% मजुरी फ्री. ऑफर कालावधी 21 ऑक्टोबर 2022 ते 31 ऑक्टोबर 2022 पर्यंत मर्यादित. तर मग वाट कसली पाहताय? राजलक्ष्मी ज्वेलर्सला आजच भेट द्या. राजलक्ष्मी ज्वेलर्सच्या वतीने आमच्या असंख्य ग्राहक, हितचिंतक व मित्रपरिवारास दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता सराईपेठ, जुन्नर. आपले नम्र खंडेराव जगन्नाथ माळवे, श्रीकांत खंडेराव माळवे आणि ऋषिकेश खंडेराव माळवे.